नमस्कार, मी दीपक तळाशीलकर आज आपणासमोर माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे शाळेतला बाग. लहानपणीची आठवण ही प्रत्येकाच्या आयुष्यात सदैव कोरलेली असते. अशीच बालपणीची, शाळेतली, वर्गातली, मित्रांची आठवण मी या माझ्या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कवितेचं नाव आहे शाळेतला बाग. शाळेतला जुना बाग आला एकदा मनी, शाळेतला जुना बाग आला एकदा मनी, म्हणाला कसं थोडं थांब गाऊ बालपणीची गाणी, म्हणाला कसं थोडं थांब गाऊ बालपणीची गाणी. हाताला धरून त्याने मला जवळ बसवलं, हाताला धरून त्याने मला जवळ बसवलं, जुन्या आठवणी काढून भूतकाळात रमवलं, जुन्या आठवणी काढून भूतकाळात रमवलं. माझ्यावर बसून तू शिकलास वर्गातील धडे, माझ्यावर बसून तू शिकलास वर्गातील धडे. आता तू मोठं झाल्यावर मी आठवतो तरी का रे, आता मोठं झाल्यावर मी आठवतो तरी का रे. मित्रांसोबत डबा खाताना ओघळे माझ्यावर सारे, मित्रांसोबत डबा खाताना ओघळे माझ्यावर सारे. धमाल करत असाल ना आता मित्र जमून सारे, धमाल करत असाल ना आता मित्र जमून सारे. त्याने असे विचारताच डोळ्यात आले पाणी, त्याने असे विचारताच डोळ्यात आले पाणी. दूर गेले सगळे मित्र आले त्याच्या ध्यानी, दूर गेले सगळे मित्र आले त्याच्या ध्यानी. मायेने त्याने मला जवळ ओढले, मायेने त्याने मला जवळ ओढले, प्रेमाने थोपटून हळूच समजावले, प्रेमाने थोपटून हळूच समजावले. पैशासाठी वेड्या वणवण फिरशी, पैशासाठी वेड्या वणवण फिरशी. दोस्तांसाठी वेळ काढ सुखात रमशील, दोस्तांसाठी वेळ काढ सुखात रमशील. बाकाचे म्हणणे खरंच सत्यात उतरेल काय, बाकाचे म्हणणे खरंच सत्यात उतरेल काय. दुरावलेले सारे मित्र पुन्हा भेटतील काय, दुरावलेले सारे मित्र पुन्हा भेटतील काय. खरंच भरेल काय माझी ती आठवणीतील शाळा, खरंच भरेल काय माझी ती आठवणीतील शाळा. परत फिरून येईल काय बालपणीच्या मैत्रीचा काळ, परत फिरून येईल काय बालपणीच्या मैत्रीचा काळ. जर कविता आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट जरूर करा. धन्यवाद.